सोलापूर महानगरपालिकेची उजनी ते सोलापूर पाईपलाईनचं काम गेल्या 2018 पासून सुरू आहे। 2018ला ठेकेदार नियुक्त केला, पहिला ठेकेदार नियुक्त केला सप्टेंबर 2019ला। मध्यंतरीच्या काळामध्ये त्या ठेकेदारानं कामाची असमर्थता दाखवली म्हणून ते ठेकेदाराचं काम रद्द केलं। रद्द करून दुसऱ्या ठेकेदाराला बोलावलं, दुसरे निविदा रद्द केलीचं त्याला फक्त पत्र दिलेलं आहे। मला असं वाटतं अशा एखाद्या ठेकेदाराला काम देऊन तात्काळ रद्द करणं, त्याची कुठलीही मागणी नसताना काय नसताना ते कितपत योग्य आहे हे चौकशी करावी। दुसरं 24 ऑक्टोबरला 24 नोव्हेंबर 22ला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी परत म्हणजे नवीन टेंडर 27/10/22ला नवीन काम करण्याचा आदेश दिला आणि आदेश दिल्यानंतर परत 24/11/22ला परत काम थांबवण्याचा आदेश दिलेला आहे। मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आदेश द्यायचे 1 महिन्याच्या आत परत घ्यायचे। हे मुख्य कार्यकारी अधिकारी मनमानी कारभार करतात का ह्याची जरा मला असं वाटतं की आपण जरा तात्काळ चौकशी करण्याची गरज आहे। चौकशी बरोबर सोलापूर महानगरपालिकेमध्ये माननीय पंतप्रधान महोदयाचं स्वप्न आहे हर घर नळ म्हणून। गेली 10 वर्षापासून ही योजना चालू म्हणजे मान्यता आहे। एनटीपीसीनं पैसा दिलेला आहे, निधीची उपलब्धता आहे, केवळ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे बेजबाबदारपणामुळे ही योजना सुरू होत नाही। माझी मंत्री महोदयांना विनंती आहे ह्याच्यात दोषी कोण आहे त्याची चौकशी करणार का आणि तात्काळ काम हे काम ज्या असमर्थता दाखवलेली आहे तोच टेंडर एकीकडे सांगतात की असमर्थता दाखवली टेंडरनं आणि तोच ठेकेदार लवादाकडे कसा जातो। मग ह्याला मार्गदर्शन सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा संबंधित अधिकारी करतात का ह्याची सुद्धा आपण चौकशी करायला पाहिजे आणि सदरील काम केव्हापर्यंत आपण पूर्ण करणार आणि सोलापूर शहराला पाणी पुरवठा केव्हापर्यंत करून देणार। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, सोलापूर शहराच्या बाबतीत पाण्याचा जो प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी सांगितलेली सगळी वस्तुस्थिती खरी आहे। पहिलं त्याचं टेंडर काढण्यात आलं, टेंडर काढल्यानंतर ते टेंडर असमर्थता दाखवली म्हणून रद्द करण्यात आलं, परत टेंडर काढण्यात आलं, परत टेंडर ते स्थगिती दिली आणि परत ज्यानं असमर्थता दर्शवली होती त्याला पुन्हा टेंडर देण्यात आलं। अशा पद्धतीचा हा सगळा क्रम आहे आणि म्हणून या संदर्भात अशा पद्धतीची कार्यवाही का झालेली आहे या संदर्भामध्ये नक्की चौकशी केली जाईल। आणि दुसरी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की याच्यामध्ये कोविडमुळे देखील कामाला विलंब झाला, परंतु किंमत त्याची 477.90 कोटी रुपये आहे पहिल्या टेंडरची आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा जे टेंडर काढलं त्याला नवीन सुधारित मंजुरी 639 कोटीची दिलेली होती आणि आपण जे सन्माननीय सदस्य सांगितले की त्या टेंडरला 24/11/2022ला सीओनी त्याला स्थगिती दिलेली आहे आणि हा जरी सोलापूर नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या पाण्याचा प्रश्न असला तरी याच्यामध्ये अनेक पैलू अध्यक्ष महोदय असल्यामुळं मी या संदर्भामध्ये सन्माननीय सदस्य हे कृत्य केले त्यांच्यावर कारवाई केली जाईल। बाबू, आज 2018 पासून ही योजना चालू आहे। टेंडर काढतात, टेंडर रद्द होतंय, परत टेंडर काढतात, परस्पर अजून देतात। मला असं वाटतं ह्याच्यामुळे किमती किती वाढल्या। आज 18 ते 23 पर्यंत आपण आलेलो आहोत। ह्या वाढीव किमतीला सुद्धा जबाबदार कोण आहे? हे आपल्या जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैशाचा दुरुपयोग होतोय, जनतेचा पैसा विनाकारण खर्च होतोय आणि दुसरं एवढा खर्च होऊन सुद्धा सोलापूर शहराला प्यायला पाणी आज सुद्धा मिळत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की सोलापूर शहराला पाणी पुरवठा किती दिवसामध्ये पूर्ण करणार। अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की 477 कोटीची ही पहिली स्कीम होती, त्याच्यानंतर नवीन सुधारित मंजुरी त्याला 639 कोटीला दिलेली आहे। सन्मान्य सदस्यांचं म्हणणं खरं आहे की याच्यामध्ये जवळजवळ 100 ते 150 कोटी रुपयाची वाढ झालेली आहे, पण या संदर्भामध्ये नक्की हे काम कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे याच्याबद्दल जसं साशंकता आहे ती बैठक घेऊनच दूर करणं आवश्यक आहे। कारण पहिल्यांदा टेंडर दिलेलं आहे, परत टेंडरला स्थगिती दिलेली आहे, नवीन टेंडर काढलंय त्याला स्थगिती दिली आणि परत पूर्वीचं ज्याचं टेंडर रद्द केलं होतं त्याला ते टेंडर पुन्हा दिलेलं आहे, असा हा मी क्रम आपल्याला सांगितला आहे। त्याच्यामुळे या संदर्भामध्ये चौकशी देखील केली जाईल आणि बैठकीचं आयोजन देखील केलं जाईल। पालकमंत्री महोदयांना सुद्धा याची बैठक घेतलेली आहे, त्यावेळेस सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या होत्या की तात्काळ कारवाई करायच्या, त्यावेळेस सुद्धा सूचना दिलेल्या होत्या। माझी विनंती आहे की तात्काळ याची खरोखरच सखोल चौकशी व्हावी।
अध्यक्ष महोदय, अधिकची माहिती मी सांगतो. आता पालकमंत्री महोदयांशी देखील मी चर्चा केली. स्वतः महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. येत्या काही कालावधीमध्ये याच्यामध्ये तोडगा निघाला जाईल. चला, लक्षवेधी क्रमांक 12.